माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण जे पहाटचे पुष्प गुंफणार आहोत ते सुरू उसाची लागवड आणि खोडवा उसाचा खोडव्याचे नियोजन व्यवस्थापन या संबंधात आपण बोलणार आहोत. सुरू उसाच्या लागवडीबद्दल बोलायचं झालं तर भारताला किंवा महाराष्ट्राला अडसाली किंवा पूर्व हंगामीपेक्षा सुरू ऊसाची लागवड ही त्यातल्या त्यात किफायतशीर आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की ऊस हे काही आपल्या देशाचं किंवा महाराष्ट्राचं पीक उपयुक्त नाही आहे. देश झाला किंवा जग झालं हे आता उन्नत पिकाकडे आणि ज्या पिकाला जगभर मागणी आहे अशा पिकांकडे वळतं आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल या संशोधनाची चालू आहे. तरी पण दगडापेक्षा वीट बहू मऊ म्हणून आपण सुरू उसाविषयी आपण माहिती घेऊया. सुरू उसाची लागवड ही साधारण 15 जानेवारी किंवा 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारीपर्यंत करता येऊ शकते. जमीन ऊस हे पीक असं आहे की असा समज होता की याला पाणी जास्त लागतं आणि रासायनिक खत टाकलं म्हणजे उसाचं उत्पादन येतं. परंतु ही गोष्ट जी होती ती 50 ते 70-80 सालापर्यंत जी होती आणि जेव्हा पाणी मुबलक होतं तेव्हा लोक मोटारी संध्याकाळी सुरू करून द्यायचे आणि सकाळी बंद करायला जायचे आणि रासायनिक खतं मारायचे. तेव्हा कुठेतरी 50-30 उत्पादन टनाचं 50 टनापर्यंत आलं, 55-60 झालं आणि मात्र मग गाडी रिव्हर्समध्ये गेली. कारण पाणी अपेक्षेपेक्षा किंवा आवश्यकतेपेक्षा जास्त दिलं गेलं आणि रासायनिक खतामुळे जमिनी ह्या अल्कलाईन सोडिक आणि आम्लयुक्त आणि क्षारयुक्त झाल्या. याची उदाहरणं म्हणजे आपल्या लक्षात येईल की ज्या ठिकाणी बारामती आहे, दिग्रज सांगली आहे आणि प्रवरा आहे, या ठिकाणी जसं पाण्याचा वापर जास्त झाला त्या ठिकाणी त्या जमिनी ह्या नादुरुस्त झाल्या आणि त्या ठिकाणी फ्लॅवरिया कॉन्ट्रा जर्बा म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये नाव म्हणतात आणि हे बाजीराव गवत म्हणतात फ्लॅवरिया कॉन्ट्रा जर्बाला मराठीमध्ये, आणि आर्जिमोना मेक्सिकाना म्हणजे पिवळा धोत्रा ज्याचं ते मोहरीच्या तेलाचं त्याला पर्याय म्हणून लोक वापरतात पण त्यांनी पाय सुचतो म्हणून ते आर्जिमोना मेक्सिकाना वापरत नाही. परंतु माझ्या ऐकण्यात असं आलं की आर्जिमोना मेक्सिकाना म्हणजे पिवळा धोत्रा किंवा उटकटिया याला मराठवाडा विदर्भ आणि खानदेशात म्हणतात पिवळ्या धोत्र्याला. त्याची साल जर आपण काढली आणि ती जर खाल्ली 2-3 वेळा तर यांनी काव्य बरी होतं असं माझ्या एका शिष्याने मला सांगितलं. तेव्हा जगामध्ये काहीच टाकाव नाही, ते टिकाऊ कसं वापरायचं आणि कसं आपण आपली बुद्धिमत्ता वापरायची यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि म्हणूनच मी उसाविषयी बोलत असताना नेहमी साखरेवर न सांगता मी बोलत असतो की साखरेच्या ऐवजी तुम्ही इथेनॉल तयार करा आणि इथेनॉलनी साऱ्या विश्वाचं इंधन आपण विकत घेण्यापेक्षा इथेनॉल जर वापरला तर आपण खरोखरी उन्नत होऊ. आणि त्यामुळे मग मी सांगितलं की आपण कर्जबाजारी राहणार नाही आणि पेट्रोल डिझेल हे आयात करावं लागणार नाही. आता आपण थोडक्यात आपण सुरू लागवडीकडे वळूया. सुरू लागवड मी मागाशी सांगितलं की 1 जानेवारीपासून तर 28 फेब्रुवारीपर्यंत लागवड करता येते. आता पहिल्यासारखं राहिलं नाही की 1 डोळा 2 डोळे 3 डोळे असे ज्या टिपऱ्या 40-50-60 वर्षापूर्वी 419 झालं, 775 झालं, 678 झालं, 611 झालं ह्या जाती लावल्या जातात 740 पर्यंत आणि नंतर 86-032 आली आणि आता 256 ही नवीन जात आली आणि काही VSI नवीन काही जाती शोधून काढल्या. कोइंबतूर इथे जे अखिल भारतीय ऊस संशोधन केंद्र आहे इथे नवीन जाती निर्माण होतात आणि ह्या जाती निर्माण झाल्यानंतर याच्या ट्रायल्स साऱ्या देशभर घेऊन त्या त्या राज्याला कोणत्या उपयुक्त आणि सोयीस्कर असतील त्याच्या ट्रायल्स घेतल्यानंतर त्या रिलीज केल्या जातात, त्या वितरित केल्या जातात. त्या हिशोबाने आता 86-032 आणि 256 ह्या जाती आणि काही VSI ज्या नवीन जाती आहेत त्याचा वापर आपल्याला करता येतो. आणि आता असं लक्षात आलेलं आहे की कोकोपीटमध्ये आणि मातीमध्ये
जर आपण 4x6 पिशवीमध्ये एक डोळा जर लावला आणि त्याची रोपं जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब टेकडेंच्या पद्धतीने 1 ते 2 महिन्यामध्ये तयार केली, तर ही रोपं आपल्याला 6x2 किंवा 6x1 ज्याप्रमाणे आपली जमिनीचा मजदूर असेल, पाण्याची व्यवस्थापन असेल आणि ज्या प्रकारचं उत्पादन आपल्या हेतू करता घ्यायचं आहे, गूळ घ्यायचं आहे किंवा साखर घ्यायची आहे किंवा इथेनॉल करायचं आहे, त्या हिशोबाने आपण उत्पादन घेऊ शकतो आणि लागवड करू शकतो. इथे प्रत्येक 6x2 जर अंतर जर ठेवलं त्याच्यामध्ये 3,500 ते 3,650 रोपं एका याच्यात बसतात. आणि हे करताना कल्पतरू आणि डॉक्टर बाबासाहेब टेंगलेचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि हे करत असताना तुम्ही उसाचं जे पुस्तक आहे ते आपण आमचं जे मी लिहून काढलेलं आहे गेल्या 5-10 वर्षाच्या अनुभवातलं आणि मी स्वतः पाडेगाव संशोधन केंद्रामध्ये 61 ते 64 माझ्या नोकरीच्या पूर्वावस्थेमध्ये मी कार्य केलं आहे आणि नंतर 75 ते 80 मी PhD साठी राहिलेला भाग पाडेगाव इथे संशोधन केंद्रामध्ये पूर्ण केला आणि तिथे 2 प्रकारच्या शाखेचा मी शास्त्रज्ञ म्हणून काम करत होतो, सॉइल फिजिस्ट आणि बायोकेमिस्ट. त्यामुळे असा 8 वर्षाचा अनुभव मला या ऊस क्षेत्रामध्ये आहे आणि अनेक लोकांना आम्ही त्यावेळी तिथं ट्रेनिंग दिलं आणि मृदशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र बायोकेमिस्ट्री या विषयामध्ये मी अभ्यास करून संशोधन केलं. तर याच्यात सांगण्याचा अर्थ असा की लागवड केल्यानंतर आणि करायच्या अगोदर ज्यावेळेस आपल्याला रोपं काढायची आणि लावायची तर त्यावेळेस जर्मेटाचा वापर करायचा, प्रिझमचा वापर करायचा आणि साधारण 1/2 किलो एकेका हुंडीवर हे जर्मेटर टाका, आपलं कल्पतरू टाकायचं आणि नंतर ठिबकने द्या किंवा पाट पाणी द्या जशी आपली अवस्था असेल तशी. पण जर ठिबकने पाणी दिलं तर पाण्यात बचत होईल आणि रोज आपण ठिबक चालू शकलो 1-2 तास तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळू शकेल. ज्या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय पीक आणि ऊस घ्यायचा आहे आणि सेंद्रिय गुळ करायचा आहे त्या ठिकाणी आपण सेंद्रिय खतं वापरू शकाल, परंतु कंपोस्ट झालं, गांडूळ खत झालं किंवा शेणखत झालं हे मर्यादित उपलब्ध असतं आणि म्हणून आम्ही कल्पतरू सांगतो किंवा जर जमीन हलकी असेल तर आपल्याला रासायनिक खताचा वापर केल्याशिवाय पर्याय राहत नाही. मग यामध्ये आपण संतुलित खताचा वापर म्हणजे नत्र स्फुरद पालाश आणि सल्फर आणि काही अंशी कॅल्शियम युक्त सुदैवाने महाराष्ट्रातल्या जमिनी ह्या कॅल्शियम म्हणजे मुक्त चुन्याने 5 ते 13% एवढं त्याच्यामध्ये प्रमाण आहे, तेव्हा कॅल्शियमची गरज सहसा भासत नाही. परंतु सल्फर आपल्याला सल्फरयुक्त खत आपल्याला देणं गरजेचं असतं. तर हे दिल्यानंतर आपण नेहमी 1 तास 2 तास 3 तास जर पाणी दिलं 2 दिवसाआड म्हणा किंवा जसं उन्हाळा असेल तेव्हाच पाणी जास्त दिलं आणि पहिल्या महिन्यामध्ये उगवण पूर्ण होते, 15 दिवसामध्ये जर्मेटरने उगवण पूर्ण होते, कारण 1 ते 2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी फुटवे येतात. त्यावेळेस पहिला स्प्रे सप्तामृताचा करायचा आहे. नंतर यावेळेस 2 पोते कल्पतरू वापरायचं आहे लागवडीच्या वेळेस, नंतर परत 2 पोते साधारण उगवण झाल्यानंतर फुटवे पूर्ण होईपर्यंत आणि 3 महिन्यामध्ये परत हा 3रा डोस आपण 1 पाऊंड लिटरचा किंवा 1 लिटरचा करायचा आहे. त्यावेळेस जर्मेटर थ्रायवर क्रॉप शायनर का वापरायचं आहे, फक्त हवामान अतिशय विषम असेल तरच वापरायचं आहे, नाहीतर ऊस हे पीक त्याची अतिशय काटक आहे आणि त्यामुळे त्याला क्रॉप शायनरची तशी गरज नाही. पण उन्हाळा फार कडक असेल, पाण्याचा अंश कमी असेल, पाण्याची उपलब्धता, तर क्रॉप शायनर हमकाच वापरा. थंडी जास्त असेल आणि तापमान कमी असेल तरी क्रॉप शायनर वापरा, कारण क्रॉप शायनर हे थंडीमध्ये छत्री ब्लँकेटसारखं, स्वेटरसारखं आणि मफलरसारखं काम करतं, उन्हाळ्यामध्ये ते कांदीटोपीसारखं काम करतं आणि पावसाळ्यामध्ये ते छत्रीसारखं काम करतं. तेव्हा आपण क्रॉप शायनर आवश्यक असेल तेव्हाच वापरा. रायपनरमुळे शेंडा चालतो आणि वाढ चांगली होते, पेरांची लांबी वाढते, जाडी वाढते आणि शुगर वाढते आणि गुळी वाढते. तर अशा रीतीने आपल्याला साधारण आवश्यकतेप्रमाणे रासायनिक खतांचं संतुलन केलं आणि एकरी 6 ते 8 पोते संपूर्ण 4 ते 5 महिन्यामध्ये जर आपण कल्पतरू वापरलं आणि 3 ते 4 जर फवारे केले तर असा लोकांचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे की ऊसामध्ये उत्पादन जे आहे हे साधारण 60 ते 70 टन साधारण 10 ते 12 महिन्यामध्ये येऊ शकतं. आता आपण थोडक्यात खोडव्याविषयी पाहूया. काही भागामध्ये
ऊस काढल्यानंतर जमीन जर काळी असली किंवा काही हवामानामध्ये बदल असला, जमीन जर काळी असली तर खोडवा तोडून म्हणजे ऊस चांगला तोडून गेल्यानंतर खोडव्याला जी फूट येते ती फूट ही पिवळसर असते, तर याला लाईम इंड्यूस आयन क्लोरोसिस म्हणतात. ते पिवळे येणं आणि एरवीसुद्धा ज्या ठिकाणी जमीन काळी असते त्या ठिकाणी क्लोरोसिस नावाचा रोग किंवा विकृती आपल्याला उसात दिसते, आणि काही ठिकाणी आपल्याला तो ॲरो दिसतो आणि तो हवामानातील बदलामुळे दिसतो. परंतु हवामानाला बदल करण्यासाठी आपण मी आपल्याला सांगितलं की क्रॉप शायनर वापरा, परंतु हवामान बिघडेल मग केव्हा हे सांगता येत नाही, आणि म्हणून त्यामुळे क्रॉप शायनर कितपत उपयुक्त ठरेल हे आपल्याला अगोदर ठरवणं अवघड जातं. तेव्हा हा खोडवा गेल्यानंतर आपल्याला साधारण जमीन व्यवस्थित शाकारून घेतली पाचवटाने किंवा पाचवट जाळायचं नाही तर पाचवटाने अंथरून टाकायचं, त्याच्यामध्ये कल्पतरू साधारण 2 पोती टाकायचं आणि त्याला जनरेटर आणि प्रिझम ड्रेन्सिंग करायचं, आणि नंतर साधारण 1-15 दिवसामध्ये ह्या उसाचा खोडा उगवून येईल, 6x1 असो किंवा 6x2, आणि तो उगवल्यानंतर त्याला फुटवे आपल्याला साधारण 1.5-2 महिन्यामध्ये पूर्ण होतील. त्यावेळेस पहिला फवारा करायचा आहे 1/2 लिटरचा आहे, आणि जर खोडवा जोरात असेल त्याला उशीर झाला असेल आणि मांडीपर्यंत खोडवा झाला असला गुडघ्यापर्यंत यायच्या ऐवजी तर त्यावेळेस आपण 1/2 ते 1 लिटरचा स्प्रे करायचा, त्याच्यामुळे जर्मेटर प्रिझम थ्रायवर क्रॉप शायनर आणि रायपनर घ्यायचं आहे आणि प्रोटेक्टंट घ्यायचं आहे, कारण प्रोटेक्टंट याच्याकरता वापरायचं की खोडवा असो किंवा मी सांगितलेला जो सुरू असो तर हा वाढत असताना ज्यावेळेस शेंडे वाढतात आणि पीक जे साधारण ते 3-4 महिन्याचं म्हणजे मांडी ते कमरेपर्यंत झालं की त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये त्या किडीला काही खायला नसतं, म्हणून शूट बोरर आणि टॉप बोरर म्हणजे स्टेम बोरर असा अटॅक होण्याची शक्यता तापमान वाढलं की येतं, आणि म्हणून आपण प्रोटेक्टेड वापरणं गरजेचं आहे, आणि हे प्रोटेक्ट वापरलं पहिल्यापासून तर त्याच्यामध्ये शक्यता अशी असते की हे जैविक कीटकनाशक आणि जैविक बुरशीनाशक आहे सेंद्रिय हर्बल, त्यामुळे याचा थोडा अटकाव होतो. परंतु मोठ्या प्रमाणात जर अटकाव झाला तर याला काही अंशी आपल्याला जर प्रोटेक्ट काम करेल, परंतु काही अंशी जर नाही झालं तर त्याला आपल्याला रासायनिक जास्त कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. फक्त पाण्याच्या पाळ्या ज्या आहेत त्या आपण देताना ज्यावेळेस पाटपाणी असेल त्यावेळेस अधिक पाणी देण्याच्या भानगडीत पडू नये, आणि ठिबक असल्यामुळे नियंत्रित पाणी देऊन आपल्याला खोडव्यामध्ये सुद्धा 50-60 टनाचा उतारा हा आरामशीर मिळू शकतो आणि ऊस आपल्याला हे पीक बऱ्यापैकी फायदा देऊन जाते. आता इथे आम्ही पट्टा पद्धत मुद्दाम सांगितलेली आहे की या पट्टा पद्धतीमध्ये जे 6 फुटाचं अंतर असतं ह्याच्यामध्ये हवा आणि सूर्यप्रकाश हा वाढण्या पिकाला आणि एका ओळीला भरपूर मिळत असल्यामुळे याला त्रास होत नाही, जमिनीला पाणी आणि पोकळी आणि पाण्याची पद्धत आणि संतुलन आहार हा मिळाल्यामुळे ऊसाची वाढ चांगली होते. आणि या पट्ट्यामध्ये आपल्याला पालेभाज्या म्हणजे मेथी धना शेपू पालक पुदिना कढीपत्ता टोमॅटो उन्हाळी वांगी मिरची अशी पिके उन्हाळ्यामध्ये घेता येतात, आणि जूनमध्ये सुद्धा जुलैमध्ये तर आपल्याला मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलेलंच आहे की उन्हाळ्यामध्ये अक्षतृतीच्या अगोदर मिठी आणि कोथिंबीर म्हणजे धना जर टाकला तर 1 महिन्यामध्ये आपल्याला एकरामध्ये या पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पैसे देऊन 1-1.5 महिन्याचं बेवाडही होतं आणि चांगलं उत्पन्न काढता येतं. तर याच्यामध्ये रोगयुक्त म्हणजे समजा भेंडी किंवा गवार असं सहसा पीक ज्यांनी बुरशी येते किंवा लोकरी वाव होण्याची शक्यता असते किंवा तांब्या होण्याची शक्यता असते त्यावेळेस ते शक्यतो अशी पिकं टाळावीत. परंतु जर आपण हे तंत्रज्ञान वापरलं तर याला अटकाव होऊ शकतो असं आपण लक्षात घ्या, आणि त्या दृष्टीने आपण आपल्या सुरू पिकाचं आणि खोडवा पिकाचं नियोजन करावं. या व्यतिरिक्त आपल्या जर काही अडचणी असतील तर आम्ही उसावरचं हे पुस्तक काढलेलं आहे, हे अनुभवातून सिद्ध केलेले प्रयोग आहेत आणि त्यामुळे याचा आपल्याला संदर्भ म्हणून वापरता येईल. आणि या व्यतिरिक्त जर आपल्या आपल्या मातीचं जर पृथक्करण असेल तर तुम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्र जी आहे जळगाव कोल्हापूर नारायणगाव नाशिक सटाणा आणि पुणे या ठिकाणी आपण ती माहिती आमच्या तज्ज्ञांना द्या, आणि जर तुम्हाला पुण्याला येतं आलं तर मला भेटा, मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करेल, आणि मला खात्री आहे
की आपण या पिकामध्ये उत्पादन घ्याल आणि पट्टा पद्धतीमध्ये नुसती पारंपरिक उत्पादनं व्यापारी पिकं घेता नवीन नवीन प्रयोग करून आपण अजून वाटचाल पुढे कराल आणि आपल्या जीवनाची पहाट ही परत उगवेल असा मला आत्मविश्वास आहे. इथे मी थांबतो आणि धन्यवाद.